की शिवसेना ठाकरे गटाच्या आज मुंबईत निघणाऱ्या धारावी बचाव मोर्चाला मुंबई पोलिसांनी परवानगी दिली. दुपारी 4 वाजता धारावी टी जंक्शन इथून हा मोर्चा सुरू होईल. तो अदानींच्या बीकेसी मधल्या कार्यालयावर धडकणार आहे. धारावी पुनर्विकास प्रकल्प अदानींना देण्याच्या विरोधात ठाकरे गट हा मोर्चा काढतोय. स्वतः उद्धव ठाकरे या मोर्चाचं नेतृत्व करणार आहे. उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वात आज मुंबईत मोर्चा निघणार आहे. धारावी टी जंक्शन इथून या मोर्चाला सुरुवात होईल आणि ती अदानींच्या कार्यालयावर हा मोर्चा धडकून त्या ठिकाणी मोर्चाची सांगता होईल. स्वतः उद्धव ठाकरे या मोर्चाचं नेतृत्व करतील आणि महत्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे गेल्या काही दिवसांपासून ठाकरे गटाकडून सातत्यानं धारावी पुनर्विकासाचा मुद्द्याचा उल्लेख केला जातोय. हा पुनर्विकास प्रकल्प अदानींना देण्याच्या विरोधातला हा मोर्चा असेल. तर हा मोर्चाचा मार्ग कसा असेल ते आपण पाहूया. धारावी टी जंक्शन पासून मोर्चाला सुरुवात होईल. कलानगर जंक्शन आधीच उजव्या बाजूने मोर्चा बीकेसी कडे वळेल. सीएनजी पेट्रोल पंपाकडून मोर्चा फटाका मैदानाकडे जाईल. फटाका मैदानात मोर्चाचं रूपांतर सभेत होईल. उद्धव ठाकरेंसह प्रमुख शिवसेना नेत्यांची सभेत भाषणं होतील. तर महत्वाची ही घडामोड म्हणता येईल. गेल्या काही दिवसांपासून सातत्यानं ठाकरे गटाच्या नेत्यांकडून धारावी पुनर्विकासाच्या मुद्द्यावर बोललं जात आहे. आता याच पुनर्विकास प्रकल्प अदानींना देण्याच्या विरोधात ठाकरे गटाचा आज मोर्चा असणार आहे. तर एकीकडे ठाकरे गटाकडून धारावी पुनर्विकासाला विरोध होत असतानाच भाजपकडून मात्र पुनर्विकासाला पाठिंबा देण्यात येतोय. याच मुद्द्यावरून फडणवीसांनीही काल ठाकरेंवर टीका केलेली आहे. तर मुंबईत भाजपनं धारावी पुनर्विकासाच्या समर्थनार्थ बॅनरबाजी केलेली आहे. एकीकडे ठाकरे गटाचा पुनर्विकास प्रकल्प अदानींना देण्याला विरोध, त्या विरोधातला मोर्चा. दुसरीकडे धारावी पुनर्विकासाच्या मुद्द्यावरून भाजप आणि ठाकरे आमने सामने येत आता पुनर्विकासाच्या समर्थनार्थ भाजपनं केलेली ही बॅनरबाजी. आढावा घेतला आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी यांनी. पुनर्विकासासंदर्भात विरोध करण्यासाठी आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा मोर्चा होणार आहे आणि तशी बॅनरबाजीसुद्धा झालेली आहे. परंतु यालाच अनुषंगाने काही ठिकाणी पाठिंबा असलेले बॅनरसुद्धा या ठिकाणी लागल्याचं पाहायला मिळते आहे. या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या वतीने धारावी का विकास होना ही चाहिए, अभी नहीं तो कभी नहीं, धन्यवाद मोदीजी, अशा प्रकारचे बॅनरसुद्धा लागल्याचं पाहायला मिळते आहे. एकीकडे विरोध होतोय, दुसरीकडे त्याला समर्थनसुद्धा मिळत असल्याचं पाहायला मिळते आणि तशाच प्रकारचे बॅनर जे आहेत ते धारावीसह काही ठिकाणी लागल्याचं पाहायला मिळते आहे. आज दुपारी हा मोर्चा आहे, मोठा निघणार आहे, परंतु त्यालाच सपोर्ट करण्यासाठीसुद्धा अशा प्रकारचे बॅनर लागल्याचं पाहायला मिळते आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट उमेशा मनोज कुलकर्णी, जी 24 तास, मुंबई. भंडाऱ्याची उधळण म्हणजे